बऱ्याच दिवसांनी आपण गझाली या कार्यक्रमामध्ये पुन्हा भेटतो, पण पुन्हा भेटतो आहोत ते एका उत्तम कामासाठी भेटतो. आज आपल्याकडे अशा एक कलाकार आहेत की ज्यांच्याबद्दल प्रेक्षकांनाच काय, विद्यार्थ्यांना काय नाट्यशास्त्राच्या, परंतु व्यावसायिक रंगभूमीवरती आज जे कलाकार आहेत यांनाही त्यांच्याविषयी फार काही माहिती नाही. आणि कारण त्यांचं काम हे पडद्या पुढे जास्त घडलेलं नाही, ते पडद्या मागे जास्त घडलेलं आहे. पण त्या राष्ट्रीय नाट्य विद्यालयाच्या विद्यार्थी आहेत, हे अतिशय महत्त्वाचं. आज आरण्यक या नाटकाकरता त्या गोव्याच्या दौऱ्यावर आलेल्या आहेत. ती संधी साधून त्यांना आम्ही विनंती केली आणि त्यांनी ही मुलाखत द्यायचं कबूल केलं, गप्पा मारायचं कबूल केलं. त्याबद्दल पहिल्यांदा मी त्यांचे आभार मानतो. आणि आत्ता तुम्हाला त्यांचं नाव सांगतो. त्यांचं नाव आहे प्रतिभा मतकर. प्रतिभाताई, तुमचं स्वागत कार्यक्रमामध्ये. मला नेहमी 2 प्रश्न पडलेले असतात. पहिला प्रश्न की तुम्ही म्हणजे ज्यांना आम्ही मराठी नाट्य समीक्षेचे गुरुवर्य असं आज म्हटलं जातं, माधव मनोहर तुमचे वडील, बरोबर, आणि जे प्रतिथयश नाटककार, जे प्रायोगिक म्हणा, समकालीन म्हणा किंवा व्यावसायिक रत्नाकर मतकरी, त्यांच्या तुम्ही पण तुमची कारकीर्द ही नाटकाशी संलग्नित अशी कधीपासून सुरू झाली? आमच्या घरात पूर्वीपासून आमचं नाटकं बघण्याचं काम होतंच, कारण माझे वडील नाट्य समीक्षक होते. त्यामुळे त्यांच्याबरोबर मला समजायला लागल्यापासून मी नाटकं पाहायला जात असे. एकदा वडील माझे SNDT कॉलेजमध्ये शिकवत असत. ते याला गेले, सिमल्याला गेले होते. तिथे सुबाथू इथे अलकाजींचं नाट्यशिबिर होतं 1.5 महिन्याचं. ते त्यांनी केलं होतं. आणि जुलियस सीझर नाटक केलं होतं तेव्हा शेक्सपियरचं, इंग्रजीतून केलं होतं. त्यात माझ्या वडिलांनी सीझरचं काम केलं होतं. काय सांग. आणि तिथून ते आले. आणि त्यानंतर मला जरा आणखी वेगळं कुतूहल वाटायला लागलं नाटकाविषयी. म्हणजे वडिलांनी विशेषतः काम केलं, तिथले फोटो दाखवले कॉस्च्युम्सचे वगैरे. त्यामुळे जरा कुतूहल वाढलं माझं त्या विषयातलं. पण माझ्या वडिलांनी मला कधीही एनकरेज केलं नाही की तू NSDला जा किंवा तू नाटकातलं काही शिक, काही नाही. त्यांचं आपलं तू BA कर, तू MA कर असंच होतं. पण नाटकांची आवड मात्र मला लहानपणापासून होती आणि ती कायम राहिली पुढे. कारण माझे वडील समीक्षक होते यामुळे अर्थातच, आणि नंतर मतकरींशी ओळख झाल्यानंतर ती अर्थातच क्रिएटिव्ह बाजूनी जायला लागली. पण आता कोणालाही असा प्रश्न विचारला की तुम्ही पहिल्यांदा नाटकात कधी काम केलं, तर मी गणेशोत्सवात केलं, शाळेच्या गॅदरिंगमध्ये केलं. तसंही तुम्ही काही केलं नाही का? केलं नाही केलं तसं मी काहीच केलं नाही. उलट जेव्हा आम्ही संस्था स्थापन केली, बालनाट्य नावाची संस्था आम्ही 1962मध्ये स्थापन केली. तिचं 3 एकांकिकांनी आम्ही सुरुवात केली. त्यात एका एकांकिकेत मी काम केलं होतं, पण ते असंच की खूप लोक खूप यात होते, तर एक आपलं कुठलं तरी काम करायचं म्हणून मी केलं. पण त्यानंतर आम्ही निम्मा शिम्मा राक्षस नाटक केलं, जे विजया मेहताकडून आम्ही त्याच्या डिरेक्शनच्या सूचना घेतल्या होत्या सगळ्या. त्यात आईचं काम करणारी त्यातली जी होती ती 2 दिवस आधी म्हणाली मला शक्य नाही करणं. मग नेहमीसारखं प्रतिभाला विचारूया ती करते का, म्हणजे विचारूया नाहीच, प्रतिभा तू कर. तसं ते पहिलं काम माझं निम्मा शिम्मा राक्षसमधलं मुलांच्या नाटकातलं होतं. तुमची आणि रत्नाकर मतकरींची ओळख कशी झाली, केव्हा झाली? मी कॉलेजमध्ये जेव्हा 2nd इयरला होते तेव्हा मतकरी पोद्दार कॉलेजमध्ये, कॉमर्स कॉलेजमध्ये हे शिकायला BComला शिकत होते. आणि पुष्पा भावे म्हणून माझी एक मैत्रीण होती, मतकरींची ती कॉलेजचीच मैत्रीण होती. तिच्या घरी आमची ओळख झाली मुळात. त्यामुळे ती ओळख झाली आणि नंतर ती वाढली. पण तुम्ही NSDला गेलात ते लग्न झाल्यानंतर गेलात? मी लग्न झाल्यानंतर नाही, मी सुप्रिया झाल्यानंतर गेले. म्हणजे सुप्रिया 1.5 वर्षाची असताना मी गेले NSDला. म्हणजे तोवर असं झालं होतं की आम्ही एक 4-5 बालनाट्य केलेली होती. आणि मतकरींना असं वाटायला लागलं की आपल्या दोघांपैकी कुणीतरी एकाने नाट्य शिक्षण घेणं आवश्यक आहे. कारण मतकरींनी अलकाजींना एल्फिन्स्टन कॉलेजमध्ये असताना नाटकं बसवताना पाहिलेलं होतं. तेवढेच संस्कार खरं म्हणजे मतकरींच्यावर अलकाजींचे होते. पण त्यांना असं जाणवत होतं आतून कुठेतरी की गरज आहे नाट्य शिक्षण घेण्याची. पण ते तेव्हा नोकरी करत होते, मुलगी लहान होती, घरच्या जबाबदाऱ्या होत्या.
तर या सगळ्यातून काय करता येईल असा विचार करत असताना ते मला म्हणाले की तू जाशील का. मला शक्य नाही, कारण नोकरी सोडून आता मग घराचं काय करणार वगैरे हे सगळे प्रॉब्लेम्स होतील, तू जाशील का म्हणून. तर म्हटलं प्रयत्न करते. मला नाही म्हणता येईना आणि थोडं अवघडही होतं. सुप्रिया खूप लहान होती त्यावेळेला. पण ते म्हणाले की तरी मग आपण बघूया प्रयत्न करून. मग ते इंटरव्ह्यूज दिले. त्याचे 2-2 इंटरव्ह्यूज, एक मुंबईला एक दिल्लीला. आणि फायनली त्यांनी सिलेक्ट केलं जेव्हा, तेव्हा ठरवलं की मग जायचं आता. जायचं म्हटल्यावर काम आहे आपलं, जायचं. तुम्ही 3 वर्ष 3 वर्ष मी दिल्लीला होते. दिल्लीमध्ये तुम्ही राहिला. सुट्टी 2 महिन्याची असायची वर्षाला. मे, जून, जून, जुलै तेव्हा येत असे, किंवा 1 महिना डिसेंबरमध्येही येत असे. पण माझी आई आणि रत्नाकरची आई हां. या दोघींनी उत्कृष्टरित्या जबाबदारी पार पाडली. आणि अर्थातच बरोबर रत्नाकरनी, कारण लहान मूल सांभाळणं इतकी वर्ष. आमच्या एक शेजारीणबाई होत्या सुमनताई भालेराव म्हणून, त्यांनी खूप प्रेमाने सुप्रियाचं लहानपणी केलं. अशी ती एकंदर सगळ्या कुटुंबात वाढली लहानपणी. NSD मध्ये तुमच्या बरोबर किंवा आगेमागे तुमचे कलिग्स होते, मित्र होते, आज जे रंगमंचावरती आहेत किंवा सिनेमामध्ये होते, आठवतात का? हो, बरेच आठवतात. आता मनोहर सिंग होता. मनोहर सिंग गेला आता म्हणजे, हो, हो. पण तो होता. नंतर आपली सई मला सिनियर होती 2-3 वर्ष. म्हणजे ती शाळेत असताना NSDला माझ्याबरोबर नव्हती. पण तिला जाऊन आधी मी भेटले होते या संदर्भात, काय कसं हे करता येईल, लहान मुलगी आहे तेव्हा काय करता येईल वगैरे, या संबंधात तिला भेटले होते. नंतर आमच्या वर्गात असणाऱ्यांपैकी आता दुर्दैवाने 3-4 गेले. आम्ही 9 जण होतो. त्यातले 4-1 जण आता नाही आहेत सध्या. पण मीना वैष्णवी माझ्या वर्गात होती आणि माझी जिवलग मैत्रीण होती. ती मुंबईत आली आणि माझ्याकडे वर्षभर राहिली की काहीतरी करिअरचं करता येईल. तिने सिनेमात पण काम केलं होतं एका. पण दुर्दैवाने तिला नाही फिल्म लाईनमध्ये किंवा नाटकात कामं नाही मिळाली आणि दूरदर्शनवरती डिरेक्टर झाली. ती नेहमी म्हणते की मला कामं करायची होती ती तू केलीस. मी फार नाही केली म्हणजे, पण ती मला म्हणते नेहमी की मला कामं करायची होती ती मला मिळाली नाहीत आणि तुला ही जर पोस्ट चालली असती ती तुझीही गमावली गेली काही कारणाने. पण ती होती. नंतर नादिरा जहीर होती. सुहास जोशी 1 वर्ष ज्युनियर होती मला. नंतर माधव खाडीलकर होता. बरीच होती म्हणजे अशी. पण 3 वर्ष तुम्ही NSD मध्ये असताना तिथल्या प्रोडक्शन्स मध्ये कामं करावी लागतात. हो, नाही ते न सुटतात करावीच हो हो लागतात, हो कारण त्याच्यावरती मग तुमचे मार्क वगैरे हो सगळे हो असतात. हो. NSD मधून बाहेर आल्यानंतर मग तुम्ही बघा, म्हणजे मी बरोबर असेल तर, की तुम्ही तशा फार भूमिका केल्या नाही. तुम्ही नाटकांची दिग्दर्शनं केली नाही. 2-3 केली पण फार नाही. म्हणजे फार नाही केली. तुम्ही नाटकं लिहिली नाही. 2-3 लिहिली तसंच, म्हणजे प्रत्येकाचं हाताच्या बोटावर मोजण्या इतकी. पण मग तुम्ही नेपथ्य, प्रकाश योजना, म्हणजे तांत्रिक गोष्टी त्याही काही तशा सांभाळल्या नाहीत. मग तुम्ही NSDत आल्यानंतर मग तुम्ही NSDचा फायदा करून कसा घेतला? NSDचा फायदा मी माझ्या प्रोडक्शन्ससाठी करून घेतला. म्हणजे जी आम्ही प्रोडक्शन्स केली, आम्ही पुष्कळ प्रोडक्शन्स केली. म्हणजे 30-1 मुलांची नाटकं केली, 17-18 मोठ्यांची नाटकं केली, प्रोफेशनल 3-4 नाटकं केली आणि इतरत्र मी वर्कशॉप्स खूप घेतली. थिएटरच्या संबंधातली, म्हणजे ॲक्टिंग ओरिएंटेड घेतली, दिग्दर्शनासंबंधी माहिती देणारी घेतली आणि प्रोडक्शन संबंधी माहिती देणारी ती खूप घेतली मी. म्हणजे ती मी मुंबईत तर घेतलीच, म्हणजे मुंबईचा प्रश्नच नाही, पण पुणे, नाशिक, जळगाव, महाराष्ट्रात सगळीकडे घेतली. गुजराती, हिंदी, म्हणजे राजस्थान, गुजरात तिथे घेतली. नंतर दुबईला घेतलं, शिकागोला घेतलं. म्हणजे जिथे जिथे मी जात होते तिथे तिथे मी वर्कशॉप्स घेतलेली आहेत नाटकाची. आणि तो माझा अतिशय आवडता विषय आहे. म्हणजे माझे वडील, जसं मी म्हणते की त्यांना थिएटर शिकवायला फार आवडायचं आणि इंग्लिश आणि मराठी भाषा, त्यामुळे कुठेही संधी मिळाली तर ते सोडत नसत शिकवण्याची संधी. तशी शिकवण्याची आवड, मला नाटक शिकवण्याची आवड आहे. अच्छा अच्छा अच्छा. तुमच्या वडिलांच्या विषयाला मी विचारतो की तुम्ही नाट्य समीक्षाही लिहिली नाही.
मी एकदा लिहायला सुरुवात केली होती. म्हणजे एका साप्ताहिकात, श्री साप्ताहिकात हां. मी एक 8-10 परीक्षणं लिहिली ओळीनी. पण नंतर मी म्हटलं आपल्याला दर आठवड्याला असं जाऊन नाटक बघणं आणि त्याविषयी लिहिणं हे काही जमेल असं नाही. कारण आपली घरची कामं असतात, प्रोडक्शनची आमची कामं असतात. ते सगळं सांभाळून दर आठवड्याला जाऊन एक नाटक बघणं आणि लिहिणं. म्हणजे आपल्याला आवडतं म्हणून जाऊन बघणं किंवा आपलं काम म्हणून जाऊन बघणं गोष्ट वेगळी. आणि त्याविषयी लिहिणं जबाबदारीने हे मला दर आठवड्याला जमेलसं वाटलं नाही. त्यामुळे मी ते सोडलं. पण NSDच्या नाट्य शिक्षणाचा तुम्हाला संस्था चालवण्यामध्ये खूप फायदा झाला. हो झाला. म्हणजे संस्था चालवण्यात झाला, ॲक्टर्स निर्माण करण्यात झाला, ॲक्टर्स घडवण्यात झाला. हो. कारण आमच्या या संस्थेत आलेली सगळेजणं ज्या पद्धतीने आम्ही मुलांना जसं वाढवतो तसं या सगळ्यांबरोबर आम्हीही वाढलो आणि त्यांनाही वाढवलं. त्या दृष्टीने खूप फायदा झाला त्याचा. व्यावसायिक रंगभूमीवर तुम्ही का नाही आला? खरं सांगायचं तर मी सुरुंग नाटकात काम केलं जेव्हा, तेव्हा काशीनाथ घाणेकर होता त्या. आणि त्याच वेळेला आमचं आरण्यकचं राज्य नाट्य स्पर्धेला करायचं चाललं होतं. म्हणजे ते साधारण नोव्हेंबरच्या सुमाराला त्याच्या तालमी सप्टेंबर ऑक्टोबरला वगैरे असायच्या 74चं. तर त्यावेळेला जेव्हा रत्नाकर म्हणाला की प्रतिभा काय आता बिझीच आहे सुरुंगमध्ये, तेव्हा मला खरं वाटलं की आपण आरण्यकमधलं काम हे सोडायचं नाही. म्हणजे ॲक्ट्रेस म्हणून मला त्यातलं हे खूप वाटत होतं. त्याआधी मी 2-3 नाटकं राज्य नाट्य स्पर्धेला केली होती. प्रेम कहाणीमध्ये मी काम केलं होतं, नंतर शापितमध्ये काम केलं होतं. म्हणजे बालनाट्याच्याच प्रोडक्शन्समध्ये मी केली होती आणि मला आवड निर्माण झाली होती त्याची. पण आरण्यकमधलं जेव्हा मी म्हटलं की मला करायचं आहे काम आणि नाटक सोडावं लागेल हे, तर यातलं काम माझं व्यावसायिक म्हणून महत्त्वाचं होतं. पण तरी मला असं वाटलं की आपण आरण्यककडे करायला पाहिजे आरण्यकमधलं काम म्हणून. त्याचा एक वाईट परिणाम असा झाला की व्यावसायिक वाल्यांना वाटलं की ही काही आपल्या कामाची नाही, ही प्रायोगिक नाटक दिसलं की जाणार, असं एक वाईट हा झाला त्याचा थोडा. पण आरण्यकमध्ये मला काम खूप करायचं होतं त्यावेळेला मनापासून. आणि मग प्रोड्युसर्सनी अशी थोडी खूणगाठ बांधली की ही काही करणार नाही प्रोफेशनल नाटकात बहुतेक असं. बरं, सुप्रिया कामं करते. हां. हो गणेश सिनेमामध्ये हो. काम, म्हणजे तो सिनेमाचा चांगला समीक्षक आहे. आणि त्यांनी एक छोटी शॉर्ट फिल्म आत्ता केलेली आहे. नंतर भाईचे डायलॉग्स त्यांनी लिहिलेले आहेत. तुम्ही सिनेमामध्ये पण नाही. मी खरं सांगू का, मी माझी करिअर या दृष्टीने महत्त्वाची समजले नाही मी, की ॲक्टिंग करिअर ही आपण करायची आहे किंवा यातलं काही आपण करायला हवं असं मला तीव्रतेने वाटलं नाही. मला बॅकस्टेज सांभाळायचं आहे किंवा संस्था चालवायच्या आहेत हे अधिक महत्त्वाचं वाटलं. म्हणजे स्कूलहून आले म्हणून मी ॲक्टिंगमध्ये इंटरेस्ट घेतला खूप असं झालं नाही. आणि सुप्रियाच्या बाबतीत असं आहे उलट की तिला ॲक्टिंगमध्येच इतका इंटरेस्ट आहे की ती उत्तम चित्रकार आहे. जे स्कूल ऑफमधून फाईन आर्ट्समध्ये स्पेशलाइज केलं आहे तिने. पोर्ट्रेट्समध्ये तिचा हात इतका अप्रतिम आहे. पण तिने ॲक्टिंगची जी हे घेतली आहे की मी ॲक्टिंगच करणार आणि चित्रकला काय मी म्हातारपणी पण करीन, पण आत्ता मी ॲक्टिंग सोडणार नाही. तशी मला ॲक्टिंगबद्दल अर्ज नव्हती. ती असावी लागते त्यावेळी. जसं आरण्यकमध्ये काम करण्याबद्दल मला वाटलं होतं, कारण तो रोल वेगळा होता. आणि माझे वडील म्हणाले यातला गांधारीचा रोल आहे, तो जर तू केलास तर खरं, कारण बाकी तुझ्या टाईपचा रोल आहे. कुंतीचा आहे तो तुझं सौम्य व्यक्तिमत्व आणि वंचित स्त्री असा जो तुझा एकूण आहे, त्या टाईपचे रोल्स तुझ्या कायम शिक्का पडेल तुझ्यावर. त्यामुळे तू करणार असेल तर तू गांधारीचा कर. त्यामुळे आणि मतकरींबद्दल प्रश्न, की इतकी नाटकं मतकरीने लिहिली, नाटकं तर गाजलीच, पण त्याच्यातल्या व्यक्तिरेखा काही अजरामर झाल्या त्यांनी लिहिलेल्या. तुम्हाला असं नाही वाटलं की माझ्यासाठी एक नाटक तरी नवऱ्यानं लिहावं की ज्याच्यामध्ये प्रमुख भूमिका मला करायला मिळाली? नाही, मला तसं वाटलं, पण त्या याला मला दुसरी दिसत होती अधिक चांगलं करणारी. आता उदाहरणार्थ घर तिघांचा हो मधला मला वाटलं होतं की तो रोल आपण करू शकू म्हणून. पण रीमा लागू करणार आहे, ती स्टार पण आहे, तिला नाव आहे आणि ती करू शकते आहे आत्ता, तर मग तिने करावं आहे असं. म्हणजे काही यांना मला वाटलं की हे रोल आपण करू शकलो असतो. जसं साटालोटं मी खूप उशिरा केलं, पण त्यातला रोलही मला असं वाटलं होतं की अरे हा आपण करू शकू. योगायोगाने ते अमेरिकेलाच करायचं असल्या कारणाने त्यात मी केलं काम.
म्हणजे पहिले त्याचे जे 12-13 प्रयोग झाले अमेरिकेत ते मी केले. इकडे आल्यावर त्या रोलसाठी आशा काढे असं झालं. पण मला वाटतं NSD मधून एक ऑब्जेक्टिव्हली एका रोलकडे बघायची जी दृष्टी असते जी बरेच जण एकतर घेत नाहीत किंवा घेतली तर त्यांना ती घेतली म्हणून समजत नाही. ते मला वाटतं तुमचं एक फार मोठं म्हणजे कुणीही असं आजपर्यंत सांगितलं नाही की माझ्यापेक्षा दुसऱ्याला रोल जास्त अधिक दिसेल म्हणून मी तो केला नाही असं सहसा कोणी म्हणत नाही. नाही पण ती फॅक्टच नाही का असं असू शकतं ना. आणि मला ते जाणवतं की हे अमुक हे अधिक करेल. म्हणजे मला असं वाटत नाही की आपण असं म्हणू की हा रोल मी करते ती नको ती मी करते असं म्हणण्याची माझी स्वभाव नाही. दुसरं बालनाट्याबद्दल विचारतो की त्या काळामध्ये तुम्ही बालनाट्याला सुरुवात केली. संस्थेचं नावच बालनाट्य. हो. त्याच्यामध्ये आम्ही गोव्यात खूप केली इथे. हो. आत्ताही बालनाट्य होतात. बालनाट्यांचे विषय आत्ताच्या म्हणजे आता जे सुरू आहे सगळं त्याच्यात आता मोबाईल आला, टॅब आला, ते त्याला धरून विषय पण बदलले. पण मुलांवरती संस्कार करावे आणि बालनाट्यात काम करणाऱ्यामधून पुढचे ॲक्टर तयार व्हावे आणि मुलांमधून पुढचे प्रेक्षक तयार व्हावे हा तुमचा जो दृष्टिकोन त्यावेळेला होता. हो. जो रत्नाकर मतकरी सतत सांगत हो बरोबर. तर आजच्या बालनाट्यामध्ये तो आहे असं तुम्हाला वाटतं? नाही, अजिबात नाही वाटत. कारण इतकी वाईट बालनाट्य मी मध्ये पाहिली. म्हणजे मी जायची बघायला की अरे बघूया तरी काय केलंय म्हणून. काही वेळेला लोक आधीच सांगायचे जाऊ नकोस तुझी निराशा होईल म्हणून. पण तरीही अगदी हे करून मनाचा धडा करून गेलं तरीही निराशाच पदरी पडली. म्हणजे सिरियसली कोणी चिल्ड्रन्स थिएटर ही गोष्ट घेतली असं वाटलं नाही. म्हणजे 4 गोष्टी गोळा करायच्या, वर्कशॉप घ्यायचं, त्यातली मुलं गोळा करायची, त्यांच्या आईवडिलांना पकडायचं, एक काय अमुक प्रयोग लावायचे किंवा सरळ प्रोड्युसर्स जे म्हणजे काय बुकिंग क्लार्कपासून जे प्रोड्युसर झालेले आहेत आजच्या काळात, आजच्या म्हणजे नाही काही वर्षांपूर्वीसुद्धा, त्यांनी हा धंदा चांगला आहे असं समजून काहीतरी करायचं एक आणि 2 महिने प्रयोग लावायचे एप्रिल-मेमध्ये आणि पैसे कमवायचे एवढाच हा हेतू धरलेला दिसतो. सिरियसली बालरंगभूमी करणारं आमच्यानंतर मला वाईट वाटतं म्हणायला हे पण फार कोणी नाही आहे दिसत. एक पुण्याला त्या यांनी केली ग्रिप्स थिएटरची. पण ग्रिप्स थिएटरची भूमिका त्या करण्यामागे अशी होती की ते रोज नाटक करत असत. त्यांनी स्वतःचं थिएटर बांधलेलं आहे, त्यांचं स्टेशन आहे नावाचं आणि रोज थिएटर करायचं. तर ते करायला मुलांना मुलांना वापरायचं नाही म्हणून मग मोठी माणसं मुलांच्या भूमिका करतात त्यात आणि ते ॲक्सेप्ट करतात हे उघडच आहे. म्हणजे चांगल्या करतात ते भूमिका. पण त्यांची भूमिका अशी होती की यासाठी त्यांनी ग्रिप्स थिएटर हे केलं की यांचं मे महिन्यात परत सुट्टीत लावायचे नाटकं आणि मोठ्या मुलांनी करायच्या. म्हणजे तिथे मोठी मुलं म्हणजे फार मोठी नसतात पण तरी ते त्या दृष्टीने करतात आणि ते म्हणतात आम्ही एवढं ग्रिप्स थिएटर करतो. पण ग्रिप्स थिएटरची मुळातच भूमिका ही नव्हती. म्हणजे त्यांनी पहिलं जेव्हा वर्कशॉप घेतलं त्यावेळेला मी होते, सुलभा होती, सुधा होती, आम्ही सगळ्या वर्कशॉपमध्ये होतो. तेव्हा आम्ही हे म्हटलं त्यांना की आमच्या इकडलं एप्रिल-मे महिन्यात फक्त वर्कशॉप असतं, त्यामुळे ते 2 महिने मुलं आम्हाला रिकामी मिळतात, दिवाळीच्या सुट्टीत असतात, त्यामुळे त्या यात आमच्याकडे मुलं कामं करू शकतात. त्यामुळे खरं आम्हाला अशी गरज नाही. आमचं असं वर्षभर चालू असणारं तुमच्यासारखं रोज चालू असणारं, वर्षभरसुद्धा नाही, रोज प्रयोग 3 प्रयोग 2 प्रयोग रोज, शनिवार रविवार 3 प्रयोग असं करणारी नाहीत. म्हणजे मुलांवर अन्याय होण्याचा प्रश्न नाही आहे त्यात. त्यामुळे खरी आमची अशी गरज नाही की ग्रिप्स थिएटर केलं पाहिजे किंवा मोठ्यांनी मुलाच्या भूमिका केल्या पाहिजेत. जसं काही वेळेला मुलांनी मोठ्यांच्या नाटकात करणं आपल्याला आवश्यक वाटतं कारण त्या वयाचा रोल असतो म्हणून. पण मुद्दामून हट्टाने असं करायची गरज नाही असं आम्हाला तेव्हाही वाटलं होतं. पण त्यांनी ते सिरियसली घेतलं आणि केलं. म्हणजे त्यांनी चांगलं केलं, वाईट केलं असं मी नाही म्हणत आहे. पण भूमिका त्यांची बरोबर होती असं मला वाटत नाही ते करण्यात. पण मग आत्ता पुन्हा मतकरींनी बालनाट्य लिहावं, त्याचं दिग्दर्शन मतकरींनी करावं आणि त्याचे प्रयोग करावे असं म्हणजे वाटत असेल? वाटतं. पण आता काय झालंय सांगू का की मतकरी एवढे कंटाळले आहेत खरं सांगायचं तर की प्रोड्युसरशी जमवून घेणं. आणि पूर्वी कसं होतं की आम्ही करू, आमच्या मनाने करू आणि ते लोकांपुढे येत असे, लोकांना आवडत असे आणि ॲक्सेप्ट होत असे.
आता असं काय होतं, आत्ताचंच उदाहरण घ्यायचं झालं तर अलबत्या गलबत्या हो, हो. चिन्मय मांडलेकरनी केलं. आम्ही पूर्वी अलबत्या गलबत्या केलं होतं. पण त्यात त्यात जे धोरण होतं की त्या पात्रांचे स्वभाव कळत असत, त्यांची ते जे काय गमती जमती करत असत किंवा मुलांवर संस्कार करण्याचा त्यातला जो भाग होता तो सगळा थेट मुलांपर्यंत पोचत असे. आताचा अलबत्या गलबत्या उत्तम होतो प्रयोग, त्याबद्दल मला तक्रार नाही. पण गंमत केली एवढंच मुलांच्या पदरात पडतं. ते काही त्यातून शिकत नाहीत किंवा पालकांनाही असं वाटत नाही किती मजा करतायत मुलं. असंच म्हणजे आम्ही अलबत्या जाऊन पाहिलं, मला असंच वाटलं अरे किती मुलं एन्जॉय करतायत. पण फक्त एन्जॉय करणं हा हेतू आम्ही बालनाट्य केलं तेव्हा नव्हता. त्यामुळे असं वाटतं की पण ते याच्यापेक्षा बरं आहे. म्हणजे ही जी हो. 4 मुलं गोळा करून जे काय करतात हल्ली बालनाट्य म्हणून, त्याच्यापेक्षा हे बरं आहे. शिबिरं घेतात. हो. नाही का? आणि शिबिरं तर हल्ली कोणीही घेतात. म्हणजे ते इकडे पण थोडं थोडं आहे. हो. कारण मी पहिल्यापासून जे शिकले, प्रत्येक शिबिरात मी स्वतःही शिकत आले की अरे हे असं आपण पुढच्या शिबिरात करून बघायला पाहिजे. अशा दृष्टीने जे काही करत गेले त्यात आपणही शिकत जातो आणि काय एक्झॅक्ट मुलांपर्यंत किंवा ज्यांना शिकवतो त्या विद्यार्थ्यांपर्यंत पोचवायचं याचं एक धोरण लागतं. ते हल्ली दिसतं असं नाही, म्हणजे मला नाही वाटत असं दिसतं. तुम्ही आरण्यक मगाशी म्हणाला 1974 मध्ये तुम्ही आरण्यक केलं. त्याच्यानंतर आज जवळजवळ 45 वर्षांनी तुम्ही तीच भूमिका आरण्यकमध्ये करता. म्हणजे तुमचं वय 45 वर्षांनी आता वाढलेलं आहे. म्हणजे ज्या वयाची गांधारी असली पाहिजे त्या वयाच्या आसपास हो, आता. आम्ही तेच म्हटलं, आम्ही आता वानप्रस्थाच्या वयात आहोत, त्यामुळे आता ते करून बघितलं पाहिजे. पण आरण्यकची भाषा, आरण्यकचा लहेजा, त्याची तीव्रता, जे काय सगळं आहे आणि त्याच्यामधलं भाषण पाठ, कारण त्याच्यातला एक शब्दही इकडचा नाही करता येत नाही आणि तो सावरता येत नाही आपल्याला, टाकता येत नाही येत तिकडे. कितीही तुमची मराठी भाषा हो, प्रगल्भ बरोबर असली आहे, बरोबर. तर हे सगळं तुम्ही तालमी करताना, त्याच ग्रुप बरोबर काम करताना, आता तुम्ही ज्यावेळी प्रयोगाला उभ्या राहता त्यावेळेला तुम्हाला असं भीती नाही वाटली ज्यावेळेला ठरलं करायचं? नाही, ठरलं तेव्हा नाही वाटली, कारण मलाच हे वाटत होतं. मीच म्हटलं मुळात की आपण हे आता करून बघूया. म्हणजे रवी दिलीपलाही मी फोन केले आणि त्यांना विचारलं की काय कशी वाटते कल्पना, करूया का आपण. मुळात आम्ही साधारण 3-1 वर्षापूर्वी एक वाचन करावं असा विचार करत होतो की वेगळ्या प्रकारचं नाटक आहे, असं लोकांनी आता पाहायला मिळत नाही, तर रवींद्रला आपण एक वाचन करूया. तेव्हा त्या अंजली कोणीतरी सांस्कृतिक कार्याला होत्या, पण त्यांनी ते मनावर नाही घेतलं. त्यांना मी म्हटलं की आपण एक निदान वाचन तरी करायचं करूया. तेव्हा नवीन नाटकाची वाचनं होत असत दर शनिवारी, पण त्यात त्यांनी घेतलं नाही हे नाटक. मग मी आशा सोडून दिली आणि मग एक दिवस झीचे मला ते निलेश भेटले आणि सहज बोलता बोलता विषय निघाला. तर ते म्हणाले बघूया करून, ते जर तयार असतील तर विचारा. मग मी परत दिलीप रवींना फोन केला आणि ते म्हणून हो आम्हाला आमची करायची तयारी आहे. आणि मलाच असं वाटल्या कारणाने मी ते घेतलं करायला. म्हणजे मला त्यावेळेला एवढं जाणवलं नाही की आपल्याला ते किती पेलेल किंवा आता आपण करू शकू किंवा नाही, पण हे फार वाटत होतं की आता करून बघायला पाहिजे. आता केल्यानंतर काय वाटतं? केल्यानंतर आता असं वाटतं की बरं झालं केलं, कारण क्रिएटिव्ह आनंद मिळाला करण्यातला. आणि ज्या पद्धतीने आता वेगळं करून बघता येतं आहे ते एरवी कधीच मिळालं नसतं. म्हणजे ही संधी जर मिळाली नसती तर आम्ही परत आरण्यक करू शकलो असतो असं नाही. कारण त्यावेळच्या तुमच्या प्रयोगामध्ये आणि आत्ताच्या प्रयोगामध्ये फरक आहे. फरक आहे त्याच्यामध्ये. हो. आणि इंदू पेंढारकर आमच्याबरोबर काम करायची, पण तिला मध्ये पॅरालिसिसचा अटॅक आला, त्यामुळे ती नाही करू शकली. पण मिनलने केलं ते काम. मिनल आमच्यापेक्षा लहान आहे, पण तरी तिने ते निभावून नेलं चांगल्या तऱ्हेने. आणि 3 पिढ्या काम करतात. 3 पिढ्या काम करतात. वृंदाची आहेत ती तर मुलं अगदीच लहान आहेत, 20, 22, 25 अशा वयाची आहेत. मिनलच्या बरोबरची 3 आहेत, म्हणजे नकुल आणि अतुल आणि विक्रम, हे 3 जण मधल्या वयाचे आहेत. 4 पिढ्या आहेत कारण म्हणजे 3 सुद्धा. आणि मुंबई पुण्यामध्ये तर त्याचे प्रयोग झाले. हो. आता गोव्यामध्ये झाला, मुंबईच्या बाहेर पण तुमचे प्रयोग झाले.
प्रेक्षकांचा प्रतिसाद म्हणून तुम्हाला काय वाटतं? म्हणजे तुमच्यामध्ये नेहमी तुमच्या वडिलांचा एक समीक्षक आहे असं माझं मत आहे. तर प्रेक्षकांचा प्रतिसाद अपेक्षित असा आहे का? आत्ता म्हणालात माझ्यात आहे असं तुम्हाला वाटतं, पण माझ्या मुलाच्यात अधिक आहे. माझा मुलगा समीक्षा लिहितोही, पण तो याच्याने सांगतो की मला हे बरोबर वाटतं किंवा हे बरोबर नाही वाटत. हां, हे हां. सांगायची जी आहे हां, ती माझ्या मुलाच्याच जास्ती. हां. मग त्याचं मत काय? त्याचं त्याला पहिल्यांदा वाटत होतं की काय आता कशाला करता, काय आवश्यकता नाही करण्याची. हां. पण केल्यानंतर तो म्हणाला की नाही बरं झालं केलं. मला वाटत होतं असं, पण आता असं वाटतं बघितल्यावर की हे पुन्हा लोकांना बघायला मिळणार नाही अशा प्रकारचं. त्यामुळे चांगलं झालं आणि तुम्ही केलीत कामं सगळ्यांनी. त्याला तीही भीती थोडी वाटत होती. माझ्याविषयी तर सगळ्यात जास्ती वाटत की होईल की नाही, कसं काय केलं जाईल. पण एवढ्या तालमी वगैरे केल्यानंतर आमचं खरं समाधान होत होतं की तालमी करायला मिळाल्या एवढ्या आणि याच्या सकट आता प्रयोगाला उभे राहतो. खूप आनंदाची गोष्ट आहे. 45 वर्षांपूर्वी केलेलं नाटक ते आता वेगळ्या पद्धतीनं आणि ज्या वयाची भूमिका आहे ते वय आता आमचं झालेलं आहे सगळं, म्हणून पुन्हा ती सगळी माणसं एकत्र करायची, त्यांच्या तारखा मिळवायच्या, त्यांच्या तालमी घ्यायच्या आणि हे सगळं करून एक आरण्यकसारखं नाटक पुन्हा त्याच जोमानं उभं करायचं, एक संस्था चालवायची आणि तीही एक ध्यास घेऊन की मुलांवरती नाटक हे माध्यम आहे मुलांवरती संस्कार करायचं, हे त्याचं ध्येय होतं बालनाट्य या संस्थेचं. आणि त्याच्यासाठी नॅशनल स्कूल ऑफ ड्रामा सारख्या संस्थेचा उपयोग करायचा हे मला वाटतं मराठी रंगभूमीवरती फार कमी जणांनी केलं असेल, किंबहुना प्रतिभा मतकरी सोडलं तर कुणी केलंच नसेल. आणि त्याच्यामुळं नवरा उत्तम लेखक, नाटककार, वडील उत्तम नाट्य समीक्षक आणि हे दोघेही दोन बाजूला उभे असताना त्यांना पूरक जितकं आहे तितकं पण क्रिएटिव्ह हे रंगभूमीवरती काम करायचं असं फार कुणालाही माहीत नसलेलं, फारसं माहीत नसलेलं असं एक व्यक्तिमत्व आज आम्हाला भेटलं. आणि प्रतिभाताईंनी आरण्यकच्या 2 प्रयोगामध्ये, आरण्यक बघा तुम्ही काय स्ट्रेस त्याच्यामध्ये एका पात्राला येऊ शकतो, तर त्या 2 प्रयोगामध्ये हा थोडासा वेळ आम्हाला दिला त्याबद्दल प्रतिभाताई प्रुडंट मीडियाच्या वतीनं तुमचे अतिशय अतिशय आभार. थँक्यू.